नमस्कार. आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. रोज तीच ती आमटी खाऊन किंवा भाजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर आजची ही नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी रेसिपी नक्की करून पहा. कमी साहित्यात एकदम झणझणीत आणि खमंग अशी ही रेसिपी बनते, तुम्हाला नक्की आवडेल. यासाठी इथे मी 1 कप शेंगदाणे भाजून घेतलेत. सालीसकटच घेतलेले आहेत. तुम्हाला साल आवडत नसेल तर साल काढून घ्या. त्याचसोबत मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घेतलेत. त्याचसोबत 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या जास्त तिखट आहेत त्यामुळे 2 घेतलेल्या आहेत. मिरचीचा तिखटपणा बघून त्या कमी जास्त प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. 4 लसूण पाकळ्या घेतलेत. या मोठ्या आहेत म्हणून 4 घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे लहान लसूण असेल तर 7 ते 8 घ्या. सोबतच आपल्याला पाव चमचा जिरं देखील लागेल. आता हे सर्व पदार्थ मिक्सरच्या भांड्यात घालून जाडसर वाटून घ्यायचे आहेत. वाटताना मी इथे पाववाटी पाणी वापरलं. तर अशा पद्धतीने थोडंसं जाडसर वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचे जास्त मोठे तुकडे राहिले नाही पाहिजेत. अशा प्रकारे अगदी बारीक नाही किंवा अगदी जाडसरही नाही असं हे वाटण वाटून घ्यायचं. आता फोडणीसाठी एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊयात. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा जिरं आणि पाव चमचा मोहरी टाकायची. चिमूटभर हिंग टाकला. 1 छोटा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. कांदा गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा. पाव चमचा हळद घालून कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि आता यामध्ये आपण वाटून ठेवलेलं वाटण घालूयात. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून ते देखील यामध्ये घालायचं. मसाला शिजवताना जास्त पाणी घालू नका, नाहीतर मसाला शिजायला खूप वेळ लागतो. एकदा मसाला शिजला की तुम्हाला जितकी पातळ आमटी हवी तितकं पाणी वाढवू शकता. यामध्ये आता 1 चिंचेचा तुकडा टाकलेला आहे. यामुळे खूपच छान चव येते. झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत मसाला शिजवून घेऊयात. अधूनमधून झाकण काढून चेक करायचं. यामध्ये शेंगदाण्याचा कूट असल्यामुळे मसाला लगेच खाली लागतो. त्यामुळे अधूनमधून मसाला परतून घ्यायचा आणि गरज लागलीच तर थोडंसं गरम पाणी घालायचं. चवीपुरतं मीठ टाकून मिक्स करून घेऊयात. आणि आता झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत अगदी छान असा हा मसाला शिजवून घ्यायचा. तर तुम्ही इथे बघू शकता काही वेळानंतर मसाल्याला अशा प्रकारे वरती तेल सुटलेलं दिसतं. आता मसाला शिजला गेला आहे. यामध्ये तुमच्या गरजेनुसार गरम पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्या. पाणी घालून मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं याला छान उकळी काढून घ्यायची. तर इथे छान उकळी आलेली आहे. आमटी छान शिजलेली आहे. एकदा पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. वरून हवं तर तुम्ही कोथिंबीर अजून थोडी टाकू शकता. तर इथे ही शेंगदाण्याची खमंग अशी आमटी बनवून तयार आहे. जर तुम्हाला रोज रोज हाच प्रश्न पडत असेल की आमटी कोणती बनवायची, भाजी कोणती बनवायची, तर त्यावरती हा एक छान पर्याय आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही शेंगदाण्याची आमटी नक्की करून पहा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपीजसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.